आर्या भोगणे नुसती वळवत आहे तोरणांना. संकेत भोगले सांगत आहे डोळ्यात जाणार आहे म्हणून. नुसतं बघा कसं नाचता. आता बघा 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 ही बघा काकडा गंभीरता आपली. बघा ही बघा. नेक्स्ट स्टॉप नेक्स्ट स्टॉप. काढतात या घडे काढता या खडे काढता. ही बघा तोरणा कशी काढतो ती बघा बघा. फ्रीज मध्ये एवढी पडली तरी मरतो कशी ती बघा. बघा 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 या तर खूप पचट येते दोघा एका. तोरणा ही बघा कसली खाव केली होती. बघा बघा ही बघा. ही बघा तोरणा बघा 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 कसली तोरणा असं मरणाची. निश्चित भोगळ्याचे पोळ्या निश्चित काढूनच त्याने बसली बसली होती बघा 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 खाट होती बघा. बघा बघा काढलेला बघा बघा लांबून कर बघा अशी मी खाऊ खाता. एक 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 बकरी लिया मी साडी कसं घेऊन गेला. साडी का मॅच असं गेलं बघा. काटू लागलो तर बरं. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.